येवला तालुक्यातील निळखेडा शिवारात अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता। या संदर्भात येवला तालुका पोलिसांनी तपासाची सूत्रे फिरवत सदर इसमाचा खून झाल्याचं निष्पन्न झाल्याने या खून प्रकरणी 2 आरोपींना अटक केली असून त्यांना 5 दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे। 21/4/2023 रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास येवला तालुका पोलिसांच्या हद्दीतील निळखेडे या गावाच्या शिवारामध्ये एक अनोळखी इसमाचं प्रेत मिळालं आणि सदरचं प्रेत हे संशयास्पद स्थितीमध्ये होतं। त्यावरून सदरचा हा खुनाचा आणि घातपाताचा प्रकार आहे अशी प्रथमदर्शनी पाहता दिसलं। त्यानुसार सदरच्या इसमाचा शोध घेता खून करण्याचा शोध घेता असता आंबेगाव शिवारातील एक गीते आहेत, निवृत्ती ज्ञानेश्वर गीते याच्या विहिरीचं काम चालू असणारा ठेकेदार पांडुरंग गोविंद राठोड आणि त्याच्या शेजारी असणारा कृष्णा बाळू कोकाटे या दोघांनीच सदरच्या इसमाचा खून करून त्याचं प्रेत पुरावा नष्ट करण्याच्या हेतून सदरच्या ठिकाणामध्ये टाकल्याचं आमच्या पोलीस तपासामध्ये निष्पन्न झाले आहे। आणि सदरच्या तपासाच्या कामी वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार आमच्या सर्व टीमनं सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे। त्यामध्ये 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत। एक कृष्णा बाळू कोकाटे राहणार आंबेगाव आणि दुसरा पांडुरंग गोविंद राठोड हा राहणार मूळचा मालेगावचा आहे आणि सद्यस्थितीमध्ये हा आंबेगाव शिवारामध्ये विहिरीचं काम करत आहेत आणि त्या सदरच्या दोन्ही आरोपींना 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आले आहेत। सदरचा गुन्हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत।